Good morning, students. Now we will see the effects of biotechnology on the environment. So first we will see the herbicide use and the resistance. Effects on the environment are of particular concern with regard to the genetically modified organism, GMO crops and the food production. One area of development includes adding the ability to produce pesticides and resistance to specific herbicides. These traits are helpful in food production, then to grow crops in less than ideal conditions. However, herbicides use could be increased, which will have a larger negative effect on the surrounding environment. Also, unintended hybrid strains of weeds and other plants can develop resistance to these herbicides through cross pollination, thus negating the potential benefits of the herbicides. One such herbicide that has already been added is Roundup. Crops of Roundup ready soybeans have already been implemented into agricultural practices, possibly conferring Roundup resistance to neighboring plants. तर आता आपण इफेक्ट्स बायोटेक्नॉलॉजीचे एन्व्हायरमेंट काय होतात ते बघूया. पहिलं बघूया हर्बिसाईड यूज आणि त्याचं रेझिस्टन्स. आता एन्व्हायरमेंटमध्ये जे GMO क्रॉप्स आहेत आणि फूड प्रोडक्शन आहे, त्याच एन्व्हायरमेंटचा इफेक्ट त्यावर होतो आहे. ओके, एक एरिया आहे ज्याच्यामध्ये आपण असे पेस्टिसाइड्स आणि स्पेसिफिक हर्बिसाइड्सला रेझिस्टन्स असलेले गोष्टी आपण बनवतो. आता ह्या ज्या ट्रेड्स आहेत त्या फूड प्रोडक्शनसाठी आणि फार्मर्सला कमीत कमी केमिकल्स वापरल्यासाठी हेल्पफुल आहे आणि फार्मर्सला असे क्रॉप्स ग्रो करायला आपण लावतो जे आयडियल कंडिशनपेक्षा कमी खर्चामध्ये ते होत असतील. पण हर्बिसाइड्सचा जो वापर आहे तो आपण इन्क्रीज करू शकतो आणि त्याचा इफेक्ट सराउंडिंग एन्व्हायरमेंटवर जास्त होईल, नेगेटिव्ह इफेक्ट जास्त होईल. आता आपण अजून माहिती आहे की हायब्रिड स्ट्रेन्स जे वीड्सचे आणि दुसऱ्या प्लांट्सचे आपण रेझिस्टन्स डेव्हलप करू शकतो या हर्बिसाइड्सला आणि हे क्रॉस पॉलिनेशननी होऊ शकतो आणि त्यामुळे ते जे हर्बिसाईड आहे त्याचा जो पोटेन्शियल बेनिफिट आहे तो निगेटिव्ह होऊ शकतो. एक असा हर्बिसाईड जो वापरला जातो तो आहे ॲड केला जातो तो आहे राऊंडअप. आता या राऊंडअपचे क्रॉप्स रेडी सोयाबीन्समध्ये या राऊंडअप रेडीचे क्रॉप्स सोयाबीनमध्ये इम्प्लिमेंट केले जातात ॲग्रिकल्चरल प्रॅक्टिसेसमध्ये आणि जे राऊंडअप रेझिस्टन्स दुसऱ्या शेजारच्या प्लांट्सला होते. Now we will see the effects on the untargeted species. BT corn, which produces its own pesticide, is also in use today. It has an adverse effect on the monarch butterfly populations, which are not the original target of the pesticides. It can also have unintentional effects on the neutral or even beneficial species. BT corn जो आहे तो स्वतःचा पेस्टिसाइड प्रोड्यूस करतो जो आपण आज वापरतो. त्याचा इफेक्ट जो मोनार्च बटरफ्लायच्या पॉप्युलेशनवर होतो आणि ॲक्च्युली हे जे पेस्टिसाईड आहे त्याचं ओरिजिनल टार्गेट हे मोनार्च बटरफ्लाय नसतो, पण त्याचा इफेक्ट त्यावर होतो. अजून अनइंटेन्शनल इफेक्ट्स पण होतात. न्यूट्रल किंवा जे आपल्यासाठी बेनिफिशियल जे स्पीशीज आहेत त्याच्यावर पण याचा इफेक्ट होतो आहे. देन वी विल सी द इफेक्ट्स ऑफ बायोटेक्नॉलॉजी ऑन ह्युमन हेल्थ. फर्स्ट वी विल सी द ॲलर्जीज. सो genetically modified crops, they would potentially have negative effects on human health as well. Consumers have developed unexpected allergic reactions
Example, the researchers used a gene from the Brazil nut to increase the production of methionine in soybeans. The insertion of this gene inadvertently caused allergic reactions to the soybean in those who with known nut allergies, that is biotech soybeans. म्हणजेच ह्युमन हेल्थवर बायोटेक्नॉलॉजीचा इफेक्ट बघूया. पहिलं त्यातलं आहे ॲलर्जी. आता हे जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्स जे आहेत त्यांचा ह्युमन हेल्थवर निगेटिव्ह इफेक्ट पण होतो आहे. ज्या लोकांना काही लोकांना त्यांचं ॲलर्जिक रिॲक्शन्स डेव्हलप झालेले आहेत. एक्झाम्पल आहे, जे रिसर्चर्स ब्राझील नटपासून जीन वापरून मिथोनिनचं प्रोडक्शन सोयाबीनमध्ये इन्क्रीज करत होते आणि या जीनच्या इन्सर्शनने ॲलर्जिक रिॲक्शन्स सोयाबीन्समध्ये झालं आणि ज्या लोकांना नट ॲलर्जी होती त्यांच्यामध्ये ॲलर्जी दिसून असली आणि यालाच आपण म्हणतो बायोटेक सोयाबीन्स. नाव सेकंड ॲलर्जीच्या नंतर जो इफेक्ट आहे ह्युमन हेल्थवर तो आहे लॉंग टर्म इफेक्ट. बिकॉज GMO टेक्निक has been available for such a short amount of time, there is relatively little research which has been conducted on the long-term effects on the health, which we cannot anticipate at this point. आता जो GMO टेक्नॉलॉजी आली आहे ती अगदी शॉर्ट पिरियडमध्ये आलेली आहे आणि त्यामुळे त्यावर जो रिसर्च झालेला आहे तो कमी आहे आणि म्हणून त्याचा इफेक्ट जो आहे तो आपल्या हेल्थवर लॉंग टर्म इफेक्ट आहे आणि या पॉईंटला आत्ता आपण त्याच्यावर बरोबर अँटिसिपेट नाही करू शकत. Then the third one is new proteins. Proteins that have never been ingested before by humans are now part of the food that people consume every day, and these potential effects on the human body are as of yet unknown. म्हणजे जे प्रोटीन्स आपल्या बॉडीने आपण ह्युमन बिंग्सनी कधीच आतमध्ये घेतले नव्हते किंवा खाल्ले नव्हते ते आज आपण कन्झ्युम करतो आहे रोजचंच आणि त्या प्रोटीन्सचं इफेक्ट आपल्या ह्युमन बॉडीवर काय होईल ते अजूनही आपल्याला माहिती नाही आहे. देन वी विल सी द फूड ॲडिटिव्स. GMOs are also present us with possibilities of introducing additional nutrients into foods as well as antibiotics and vaccines. Thus, this availability of technology can provide nutrition and disease resistance to those countries that don't have the means to provide this otherwise. However, there is possibility of the creation of antibiotic and vaccine resistant strain of the disease. जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम्स जे आहेत त्यांच्यामध्ये ॲडिशनल न्यूट्रियन्स फूड्समध्ये यायचे पॉसिबिलिटी आहेत. फूडमध्येच नाही तर अँटीबायोटिक आणि वॅक्सिनमध्ये हे ॲडिशनल न्यूट्रियंट्स ॲड केले जातात, इंट्रोड्यूस केले जातात आणि ही जी टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे त्यामुळे न्यूट्रिशन आणि डिझीज रेझिस्टन्स प्रोव्हाइड करू शकतो आपण अशा कंट्रीजला ज्यांच्याकडे काही मीन्स दुसरे नाही आहेत. पण जे अँटीबायोटिक आणि वॅक्सिन जे क्रिएट केले जातील त्यांची जी स्ट्रेन असेल त्या डिझीजची ती रेझिस्टंट होणार आहे किंवा हे वॅक्सिन रेझिस्टंट स्ट्रेन्स असतील, डिझीज असतील. दिस शोज दॅट द वास्ट ॲडव्हान्सेस इन लाईफ sciences and our multicultural and pluralistic modern societies create many bioethical problems requiring some stringent regulation. In terms of GMOs, the Indian government has set up the Genetic Engineering Approval Committee, that is GEAC. This organization makes decisions regarding the validity of research involving the GMOs and addresses the safety of the GMOs introduced for public use.
आता यावरून आपल्याला दिसते की लाईफ सायन्समध्ये खूप ॲडव्हान्सेस झाले आणि आपलं जे मल्टीकल्चरल अँड प्लुरलिस्टिक मॉडर्न सोसायटीज ज्या बनल्या त्यामुळे खूप सारे बायोइथिकल प्रॉब्लेम्स क्रिएट झाले, ज्याच्यासाठी काहीतरी स्ट्रिंजंट किंवा अगदी स्ट्रिक्ट रेग्युलेशन पाहिजे. जर GMOज बघितले तर आपलं इंडियन गव्हर्मेंटनी एक जेनेटिक इंजिनिअरिंग अप्रुव्हल कमिटी GEAC सेटअप केलेली आहे. हे जे ऑर्गनायझेशन आहे हे रिसर्चच्या व्हॅलिडिटी ज्याच्यामध्ये GMOज येतात ते डिसिशन्स घेतात त्याच्यात, आणि GMOजची सेफ्टी कशी केली जाईल जेव्हा आपण त्यांना पब्लिक यूजसाठी वापरणार आहोत हे बघितलं जातं.